इथं एक विचित्र आभाळ आलेले आहे. हे वर जे तुम्ही बघतायसा हे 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 ही आभाळ आहे आणि इथं उजेड आहे सगळा. काय काय इकडं शिराळा इकडं इस्लामपूर हे वर सगळं ढग आहे. ढग सगळं वर काळ दिसते, सगळं ढग आहे. इथनं प्रकाश निघालेला आहे. खूप जोरदार पाऊस पडणार आहे. हे बघा आत्ताच वीज चमकली. वीज चमकणार, पाऊस पडणार.